हाय फ्रेंड्स, आरूस किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण आरूस किचनमध्ये बघणार आहोत चटण्यांचा प्रकार। आता काहीतरी आपल्याला चटपटीत खायचं असलं की पहिले आपल्या लक्षात येतं ती आहे चटणी। त्यासाठी मी तुमच्यासाठी 3 प्रकारच्या कांद्याच्या चटण्या घेऊन आलेली आहे। त्या कशा करायच्या ते आपण बघून घेऊया। चटणीचा पहिला प्रकार आहे कांदा पापड चटणी। त्यासाठी इथे मी 4 ते 5 पापड तळून घेतलेले आहे। जर तुम्हाला भाजून आवडत असतील तर तुम्ही भाजून घ्या। आता ह्या पापडांचा आपल्याला चुरा करून घ्यायचा आहे। खूप बारीक नाही, मीडियम साईज मध्ये हा चुरा आपण करून घेणार आहोत। आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या कळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या ह्या आपण जाडसर वाटून घेऊयात। आता एका पॅन मध्ये आपण तेल घालून घेऊया। तेल गरम झालेलं आहे। आता आपण यामध्ये जिरे घालून घेऊया। जिरे सुद्धा तडतडलेलं आहे। यामध्ये आता आपण 2 ते 3 बारीक चिरलेले कांदे घालून घेऊया। आता हा कांदा आपण व्यवस्थित गोल्डन रंग येईपर्यंत परतून घेऊया। कांदा जर कच्चा राहिला तर चटणीला आपले छान चव येणार नाही। आता तुम्ही बघू शकता कांदा मस्त गोल्डन कलरचा होत आहे आणि कांदा शिजलाय आहे। आता यामध्ये आपण जे लसूण आणि मिरच्या ठेचून घेतलेलं होतं ते सुद्धा घालून घेऊया। आता ते सुद्धा आपल्याला 1 मिनिट परतून घ्यायचं आहे। आता ती पेस्ट सुद्धा आपली परतलेली आहे। आता आपण त्यामध्ये लाल तिखट घालून घेऊया। ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे। याने चटणीला चव सुद्धा छान येते आणि रंग सुद्धा छान येतो। आता यामध्ये आपण 1 टोमॅटो घालून घेऊया। आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया। बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया। आता हे परतून घेऊया। आता हे परतून झालेलं आहे। आता यामध्ये आपण जाडसर शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया। शेंगदाण्याचा कूट सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, म्हणजे हा मस्त असा क्रंची लागतो। आता शेंगदाण्याचा कूट आपला परतून झालेला आहे। इथे आपण गॅस बंद करूया आणि जो पापडाचा चुरा आपण करून घेतलेला होता तो आपण यामध्ये घालून घेऊया। मिक्स करून घ्या आणि ही कांदा पापड चटणी आपली रेडी झालेली आहे। चला तर मग आता आपण कांद्याची दुसऱ्या प्रकारची चटणी बघून घेऊया। कांद्याच्या चटणीचा दुसरा प्रकार आहे कांदा आणि लाल मिरचीची चटणी। त्यासाठी एका बाउल मध्ये आपण 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे। आता यामध्ये आपण लाल मिरची पावडर टाकून घेऊयात। इथे मी 1 ते 1.5 चमचा एवढी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे। आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया। चिमूटभर चाट मसाला आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया। आता हे मिक्स करूया। आता या चटणीला आपल्याला फोडणी द्यायची आहे। त्यासाठी मी इथे एका पॅन मध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे। तेल गरम झालेलं आहे। हे तेल आपल्याला एकदम कडकडीत गरम करायचं आहे। आता यामध्ये आपण चिमूटभर हिंग घालून घेऊया आणि गरम गरम ही फोडणी आपण कांद्यावरती घालून घेऊया। तेल एवढं गरम असायला पाहिजे की कांद्यावरती टाकल्यानंतर चरचरासा आवाज आला पाहिजे। आता हे तेल घातलेलं आहे, हे आपण मिक्स करून घेऊया आणि ही कांद्याची चटणी आपली रेडी आहे। ही कांद्याची चटणी आपल्याला जेवायचं असेल तेव्हाच बनवून घ्या, बनवून ठेवू नका। आता आपण कांद्याच्या चटणीचा तिसरा प्रकार बघून घेऊया। कांद्याच्या चटणीचा तिसरा प्रकार आहे तो आहे कांदा शेंगदाणा चटणी। एका कढईमध्ये आपण 2 मोठे चमचे तेल घालून घेऊया। तेल आपलं गरम झालेलं आहे। यामध्ये आपण अर्धा चमचा एवढे जिरे घालून घेऊया। आता यामध्ये आपण चिमूटभर हिंग सुद्धा घालून घेऊया। कढीपत्त्याचे पाने 6 ते 7 मिनिटं बारीक चिरून घेतलेले आहे, ते सुद्धा आपण घालून घेऊया। आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया। ठेचून घेतलेला लसूण आपण 1 ते 1.5 चमचा इथे घालून घेऊया। आता हे सगळं आपण व्यवस्थित परतून घेऊया। तुम्ही तर बघू शकता कांदा व्यवस्थित परतलेला आहे आणि छान कलर सुद्धा आलेला आहे।
कांदा कच्चा ठेवू नका, त्याने आपल्या चटणीची चव व्यवस्थित येणार नाही आणि जास्त दिवस चटणी आपली टिकणार सुद्धा नाही. आता कांदा परतलेला आहे. आता यामध्ये आपण हळद, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि पुन्हा 1 ते 1.5 मिनिटं परतून घेऊया. आता हे परतलेलं आहे. यामध्ये आपण जाडसर असा शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया आणि ते सुद्धा 1 ते 1.5 मिनिटं आपण परतून घेऊया. आता गॅस बंद करूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. ही सुद्धा आपण मिक्स करून घेऊया आणि ही सुद्धा चटणी आपली रेडी झालेली आहे. ती आपण सर्व करून घेऊया. हा चटण्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचतील.